हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 6वा अध्याय शिकणार आहोत, ध्यान योग. अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं परत स्वागत आहे. आज आपण 6वा अध्याय शिकणार आहोत. बघता बघता 6 दिवस झाले आणि आज 6 अध्याय म्हणजे 1/3 गीता तुम्ही ऐकत आलेला आहात, त्याचं अध्ययन केलेलं आहे. प्रथम अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम. त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग हा अध्याय चालू करूया. या स्लाइड्स नामानिष्ठ प्रभूजींनी तयार केलेल्या आहेत. प्रेमा माताजींनी मला ट्रेनिंग दिलेलं आहे. आमच्या को होस्ट, ऍडमिन, टेक्निकल टीम या सर्वांना मनापासून धन्यवाद. तर काल आपण बघितलं, अर्जुनाचा प्रश्न होता की मी काय करू, संन्यास की कर्मयोग. मी संन्यास घेऊ का की मी कर्मयोग करू. मग कृष्णाने अर्जुनाला सांगितलं कर्म संन्यास आणि कर्मयोग दोन्हीही घेतल्याने तुला माझी प्राप्ती होऊ शकेल, परंतु कर्मयोग हा श्रेष्ठ आहे कर्म संन्यासापेक्षा. आणि मग आपण बघितलं की निष्काम कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा आपण बंधनातून मुक्त होतो. आणि नंतर मी तुम्हाला शांती सूत्र सांगितलं की कृष्ण हा कोण आहे, भोक्ताराम यज्ञ तपसाम. तो सर्व यज्ञांचा तपांचा भोक्ता आहे. मग तो सर्व लोक महेश्वरम आहे आणि सुहृदम सर्व भूताना, सर्वांचा तो मित्र आहे. आता आपण 6वा अध्याय शिकणार आहोत. त्यात कृष्ण अर्जुनाला काय सांगणार आहे, अष्टांग योग म्हणजे काय, अष्टांग योगाचा अभ्यास कसा करायचा असतो. मग अष्टांग योग जेव्हा आपण करतो तेव्हा मनाला मात्र संयमित करावं लागतं. आणि अयशस्वी योगींचं काय होतं हा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि मग शेवटी कृष्ण अर्जुनाला सांगतो भक्ती योग हा सर्वश्रेष्ठ योग आहे.
आता हा अध्याय चालू करण्या अगोदर थोडस मला तुम्हाला सांगायचं आहे की आता दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला कृष्णाने कर्मकांड सांगितलं. म्हणजे त्याला काहीतरी दाखवलं की आनंद आहे दोन्ही. तुझा मृत्यू जरी झाला तरी आनंद आहे आणि तू जिंकलास तरीही आनंद आहे. म्हणजे कर्म तू कर, कारण दोन्ही तुला आनंद आहे. तू तुझी ड्युटी कर. मग त्याच्यानंतर कर्मकांड. आपण सुद्धा अगोदर प्रथम जेव्हा देवाकडे जातो, आपल्या काही काही इच्छा असतात म्हणून आपण देवाकडे जातो, आपण काहीतरी मागतो आणि म्हणून आपण मंदिरामध्ये जातो. म्हणजे काही करण्या पाठीमागे स्तोत्र, जप किंवा मंदिरामध्ये जाणं, याच्यामध्ये आपण आपला हेतू साधतो. आपल्याला काहीतरी हवं असतं, त्याला कर्मकांड म्हणतात. मग काही वर्ष कर्मकांड केल्यानंतर आपल्याला असं समजतं की कुठेतरी ऐकतो, कुठेतरी प्रवचन असतं, तिकडे आपण ऐकतो आणि आपल्याला असं समजतं की अरे खरं तर सुप्रीम कंट्रोलर जो आहे, जो ज्यांनी सर्वांना निर्माण केलेला आहे, हा कृष्ण आहे. कुठेतरी आपण वाचतो, कुठला तरी मित्र आपल्याला सांगतो. मग जेव्हा आपल्याला असं समजतं की कृष्ण हा सर्वश्रेष्ठ आहे, मग आपण कृष्णाकडे जाऊ लागतो. पण अजून आपली मागण्याची जी रीत आहे की आपल्याला काहीतरी आपण मागत असतो, ती जात नाही, पण आपण कृष्णाकडे जातो. मग कृष्णाकडे जाऊन आपण काहीतरी मागतो, त्याला म्हणतात सकाम कर्मयोग. म्हणजे आपण जे काही करतो, आपल्याला इच्छा असते की मला हे दे. भलं आपण ते जे फळ आपल्याला, तर समजा जर आपल्याला खूप संपत्ती मिळाली, आपण त्यातले थोडेसे टक्के जे आहेत ते कृष्णाला देतो, सगळं फळ देत नाही, थोडस आपण कृष्णाला देतो. मग याला सकाम कर्मयोग म्हणतात. मग आता अनेक वर्ष सकाम कर्मयोग केल्यानंतर त्या भक्ताला खरोखर कृष्णाबद्दल प्रेम वाटू लागतं आणि तो जाणतो की अरे किती मला कृष्णाने दिलंय. आता तो या स्तराला येतो की कृष्णा, मला तुझ्याकडून काही एक नकोय, मला तुझ्यावर खूप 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 प्रेम आहे आणि मला तुझी फक्त भक्ती करायची आहे. आता जर त्याला फळ रूपी काही संपत्ती मिळाली तर तो सगळी संपत्ती जो आहे तो कृष्णाला देतो, कारण आता त्या भक्ताचं कृष्णावर खूप प्रेम असतं आणि विश्वास असतो की कृष्ण हा माझा रक्षण करणारच. याला म्हणतात निष्काम कर्मयोग. आणि निष्काम कर्मयोग झाल्यानंतर आता पुढची जी स्टेज आहे ती स्टेज म्हणजे अष्टांग योग किंवा ध्यान योग. आता जेव्हा एखादा संन्यासी असतो, त्याचं इंद्रियांचे विषय जे आहे त्याच्याकडे त्याचं आता पळणं थांबलेलं आहे. एखादा माणूस आहे, त्याला समजतं की इंद्रिय विषय जे आहे त्याच्यामधलं जे सुख आहे ते तात्पुरतं आहे आणि तो ज्ञानाने विचार करतो की मला हे काय विषय सुख नकोय, म्हणून तो इंद्रियांच्या विषयांकडे त्याचं पळणं थांबतं, तो संन्यास घेतो. पण संन्यास घेणं किंवा इंद्रियांच्या विषयांकडे न जाणं म्हणजे आपलं पळणं थांबलेलं आहे. आता पळणं थांबून तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानी म्हणजे कृष्णधामात जाता येईल का? नाही. मग तुम्हाला कृष्णाकडे कोण घेऊन जातं? तर तुमचं मन घेऊन जातं. मग आता मी तुम्हाला काल सांगितलं फल्गू वैराग्य म्हणून सांगितलं की जेव्हा एखादा भक्त अशा तऱ्हेने वैराग्याकडे बघतो की वैराग्य मिळालं
की मला पूर्ण ज्ञान मिळालं, मला कृष्ण प्राप्ती झाली, असं ज्याला वाटतं की वैराग्य मिळाल्यावर सगळं काही मला मिळणार आहे, हे ज्ञान जे आहे हे अपूर्ण ज्ञान आहे. आता वैराग्य सुद्धा दोन प्रकाराचे असतात. काल मी तुम्हाला सांगितलं फल्गू वैराग्य, दुसरं म्हणजे युक्त वैराग्य. फल्गू वैराग्य जे आहे त्याच्यामध्ये एक भक्त काय म्हणतो की हे पैसे आहेत ना, ही माया आहे, मी पैशाला हात लावणार नाही. आणि युक्त वैराग्य म्हणजे काय की हा जो भक्त आहे, सगळं जे काही जगामध्ये आहे, सगळं जे काही भौतिक आहे, त्या भौतिकाकडे तो बघतो की हे सर्व कृष्णाचं आहे, हे पैसे आहे, ही सुद्धा कृष्णाची एक शक्ती आहे आणि ही मी कृष्णासाठीच वापरणार आहे. तर फल्गू वैराग्य आणि युक्त वैराग्य. आता जेव्हा काही लोक संन्यास घेतात, संन्यास आश्रमात जातात, तेव्हा त्यांची मनाची स्थिती काय आहे ही खूप महत्वाची आहे. काही जण असं जेव्हा एका संन्यासाचं जीवन बघतात तेव्हा ते आकर्षित होतात, पण इकडे त्यांच्या भौतिक इच्छा संपलेल्या नसतात, पण इतके आकर्षित होतात की ते संन्यास आश्रमात प्रवेश करतात. आणि मग त्यांना समजतं की नाही, मी इकडे मिसफिट आहे, मी नाही इकडे, माझं नाही काही मला जमत आहे. आणि भौतिक इच्छा ज्या असतात त्या परत जोराने त्याच्या मनामध्ये येतात आणि तो ते जे संन्यास आश्रम आहे तो सोडून तो परत भौतिकामध्ये येतो. याला म्हणतात फल्गू वैराग्य. मग आता काही जण असतात ते खरोखर भौतिक जगाला पूर्ण कंटाळलेले असतात. ते म्हणतात खरोखर भौतिक जग म्हणजे इकडे सगळीकडे दुःख आहेत, लोक एकमेकांशी भांडत असतात, नातेवाईक भांडत असतात, घरी सुद्धा खूप त्रास असतो, नोकरीमध्ये काही उन्नती होत नाही, प्रमोशन मिळत नाही, सगळीकडे त्यांना एक जणू काय त्यांचा नकारात्मक आउटलुक झालेला असतो जीवनाकडे. आणि मग अशी जी माणसं आहेत ते लगेच त्यांना भौतिकाचंही नसतंही काही, आता इतकी संकट आल्यावर मग ते अध्यात्माकडे वळून संन्यास आश्रमात जातात. पण अशी माणसं सुद्धा हे जे वैराग्य आहे हे ज्ञानाने न आल्यामुळे हे वैराग्य टिकू शकत नाही. पण जे भक्त प्रथम कृष्णाकडे प्रेममय भक्ती सेवा अनेक वर्ष करून त्यांच्या हृदयातली सगळी अनर्थ जातात आणि त्यांच्या हृदयामध्ये आता फक्त कृष्ण प्रेम आहे, असे जे भक्त आहेत ते जेव्हा संन्यास आश्रमात प्रवेश करतात, त्यांना ज्ञान पण आहे, कृष्णाबद्दल प्रेम पण आहे, कारण त्यांनी खूप सेवाही केलेली आहे आणि त्यांना समजलंय कृष्ण कोण आहे, माझं कृष्णाचं नातं काय आहे हे पक्क समजलंय. मग असे जे भक्त असतात ते जेव्हा संन्यास घेतात त्यांना कितीही संकट आली तरी ती संकट झेलू शकतात आणि मग संन्यास आश्रम ते सोडत नाही. आता आपण इकडे कृष्णाने सांगितलंय, आता कालचा अध्याय आपण बघितला की कृष्णाने सांगितलंय की कर्मयोग हा श्रेष्ठ आहे आणि त्यांनी सांगितलंय निष्काम कर्म कर. सगळं जे काही फळ आहे ते तू मला दे, तू कर्म सुद्धा आनंदाने कर आणि फळ मला अर्पण कर आणि माझ्या आनंदासाठी कर्म कर. आता इतकं सांगितल्यावर सुद्धा तुम्ही बघा, निष्काम कर्म योगी जो असतो त्याचं सुद्धा चित्त पूर्ण शुद्ध नसतं. आता चित्त शुद्ध अशुद्ध म्हणजे काय, आपल्या हृदयामध्ये 6 अनर्थ वास करत असतात. 6 मुख्य, ती काम, क्रोध, लोभ, अहंकार
मत्सर आणि भ्रम ही 6 अनर्थ आपल्या हृदयामध्ये राहत असतात. आता जो निष्काम कर्म योगी आहे त्याला सुद्धा समजतं अजून पूर्ण तऱ्हेने माझा क्रोध गेलेला नाहीये. मग आता जर कृष्ण प्राप्ती व्हायची असेल तर हा क्रोध त्याला काढावा लागतो बाहेर. तुमचं जे चित्त आहे ते पूर्ण शुद्ध लागतं, त्याशिवाय तुम्हाला कृष्ण प्राप्ती होत नाही. म्हणून आता हा निष्काम कर्मयोगी काय करतो, हा आता अष्टांग योग करतो किंवा ध्यान योग करतो का, त्याची चित्त शुद्धी करून घेण्यासाठी. आता एक साधं उदाहरण तुम्हाला सांगते की आता जर तुम्ही बघितलं असेल तर अनेक डॉक्टर्स असतात की जे काही ठराविक दिवशी पेशंटला फुकट ट्रीट करतात. तर हे जे हा सुद्धा एक तऱ्हेचा निष्काम कर्मयोग झाला. पण जेव्हा पेशंट डॉक्टरकडे येतो तेव्हा तो डॉक्टर स्वतःला सुपिरियर समजतो, माझ्याकडे वैद्यकीय ज्ञान आहे या पेशंटकडे नाही आहे, मी सुपिरियर आहे. आणि अशा तऱ्हेने तो ट्रीटमेंट त्या पेशंटला देतो. म्हणजे काय आहे की असा सुद्धा थोडा सुद्धा अहंकार आपल्यामध्ये चालत नाही. तर अशी जी अनर्थ आपल्या हृदयामध्ये आहे त्याची पूर्ण सफाई करावी लागते. म्हणून आता कृष्ण अर्जुनाला ध्यान योग सांगणार आहे. आता तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय वाटतं, इकडे पिक्चर दाखवले, हा योग आहे का किंवा हा योग आहे का, हा योग म्हणाल का तुम्ही, किंवा हा इकडे हे पाश्चात्य देशांमध्ये बियर योगा म्हणून आहे किंवा गोट योगा किंवा ऑफिस योगा किंवा चेअर योगा म्हणतात याला. तर हा योग आहे का, तुम्हाला काय वाटतं मला सांगा, हात वर करा. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. नाही नाही, हा फक्त एक शरीरासाठी व्यायाम आहे ज्याने तुम्हाला बरं वाटतं. तुमच्या शारीरिक काही समस्या असतील त्या योगाने दूर होऊ शकतात. तर आता आपण बघूया अष्टांग काय. आता जे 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 अनम्यूट झालेले आहेत ते प्लीज म्यूट करा, म्हणजे आपल्याला बॅकग्राऊंड मध्ये आवाज नाही येणार. आज कुमुद माताजींना जरा बाहेर जायचंय आणि पल्लवी माताजी जरा उशिरा जॉईन होणार आहेत. तर आता आपण बघूया अष्टांग योग म्हणजे काय. आता अष्टांग म्हणजे अष्ट अंग म्हणजे हा 8 अंगांचा योग आहे. ही 8 अंग कोणकोणती आहेत ती आपण जाणून घेऊया. हे बघा, ही 8 अंग आहेत. तर अष्टांग योग करायला यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी ही 8 अंग आहेत आणि याचा एक सिक्वेन्स आहे. त्या सिक्वेन्स प्रमाणे आपण हा अष्टांग योग केला तर शेवटची जी पायरी आहे समाधी, त्या पायरीपर्यंत आपण पोहोचू शकतो. पण आपण असं म्हटलं की मी यम नियम करत नाही, मी डायरेक्ट प्राणायाम पासून स्टार्ट होते, तर तसं होत नाही. तर यम म्हणजे काय, एक्सटर्नल डिसिप्लिन किंवा बाह्य नियम. आता यम याच्यात हे जे नियम आहेत त्यात मुख्य नियम म्हणजे काय आहे की तुम्ही एकांत ठिकाणी जाऊन राहिलं पाहिजे. म्हणजे जंगलामध्ये जाऊन राहा तुम्ही, नाहीतर पर्वतावर जा, पण एकांत राहिलं
हवं की जिकडे कोणाचाही डिस्टर्बन्स होणार नाहीये तुम्हाला. आता यम मध्ये सुद्धा 10 गोष्टी दिलेल्या आहेत की ज्या आपल्याला पाळायला पाहिजे. त्या कोणत्या? अहिंसा, सत्य, अस्थेय, ब्रह्मचर्या, अपरिग्रह, शौच, संतोष, स्वाध्याय, जप आणि ईश्वर प्रणिधानी. तर या 10 गोष्टी या बाह्य नियमामध्ये लागू पडतात आणि त्या प्रत्येक गोष्ट जी मी तुम्हाला आता सांगितली ती आपण पाळली पाहिजे. आता यम झाल्यानंतर नियम. नियम म्हणजे काय? तुमचा इंटरनल डिसिप्लिन. म्हणजे तुम्ही जे काय खाता ते अगदी लिमिटेड खाल्लं पाहिजे, मर्यादित. एखादी गोष्ट आवडली म्हणून आपण ती खूप खायची असं नाही. आपले जे आपण झोपतो, झोप पण आपली अगदी नियमित पाहिजे. श्रील प्रभुपाद सांगायचे त्यांच्या शिष्यांना की तुम्ही 6 तास झोपा, 5 तास रात्री झोपा आणि 1 तास दुपारी झोपा, पण 6 तासाच्या वर झोपायचं नाही. हे त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं होतं. प्रसाद तुम्ही खा, पण गुलाबजाम आवडतात म्हणून 5 गुलाबजाम खा, 6 गुलाबजाम खा असं नाही. अगदी हे नियम तुम्ही पाळले पाहिजे. आता त्याच्यानंतर आहे आसन. आसन इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही कुश गवताचं जे आसन आहे त्या आसनावर तुम्ही मृगचर्म घाला आणि मग त्याच्यावर तुम्ही तुमची पाठ त्याच्यावर तुम्ही पद्मासनामध्ये बसा. तुमची पाठीचा कणा अगदी सरळ पाहिजे, तुमची मान सुद्धा सरळ पाहिजे आणि अशा तऱ्हेने तुम्ही जेव्हा बसाल तेव्हा डोळे तुमचे अर्धे बंद अर्धे उघडे, नाकाच्या अग्रावर तुमचं तुम्ही बघितलं पाहिजे आणि अशा तऱ्हेने तुम्ही ध्यानाला बसला पाहिजे. आता ही तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे की तुम्ही पद्मासन घालून 3-3, 4-4 तास न हलता बसा. मग आसन झाल्यानंतर प्राणायाम. आता प्राणायाम म्हणजे काय? प्राणायाम म्हणजे आपण जे काय म्हणतो अनुलोम विलोम वगैरे, म्हणजे तो एकदम सोपा झाला. किंवा भस्रिका किंवा हे असं नाही. तो प्राणायाम असा झाला पाहिजे की तुमचा जो उश्वास आहे तो श्वास झाला पाहिजे. म्हणजे इनकमिंग ब्रेथ हा आउटगोईंग ब्रेथ झाला पाहिजे आणि आउटगोईंग ब्रेथ जो आहे तो इनकमिंग झाला पाहिजे. म्हणजे आपली जी सायकल आहे इनकमिंग आउटगोईंग ती रिव्हर्स झाली पाहिजे. अशा पद्धतीने जेव्हा आपण प्राणायाम करतो तेव्हा आपल्या शरीराच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज एकदम स्लो डाऊन होतात, एकदम मंद होतात आणि अशा वेळेला आपलं जे मन आहे ते समाधीत जाऊ शकतं. ती का ते जेव्हा आपण असा प्राणायाम करतो तेव्हा आपण ट्रान्स मध्ये जाऊ शकतो. मग त्याच्यानंतर प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे काय? 2 शब्द आहेत, प्रति आणि आहार. प्रति म्हणजे मागे घेणे आणि आहार म्हणजे खाणं. आता खाणं म्हणजे काल मी तुम्हाला फक्त सांगितलं आपण तोंडातून खातो असं नाही. आपण कानातून काय ऐकतो, डोळ्यांनी काय बघतो, हा सुद्धा आपल्या मनाचा आहार होतो. तर इकडे प्रत्याहार म्हणजे काय की आपली जी इंद्रिय आहेत ती मागे घेणे. इंद्रियांना त्यांचे विषय आहेत त्यांच्यापासून अलिप्त करणे, याला म्हणतात प्रत्याहार. मग मी तुम्हाला सांगितलं सीताधीर मुनीचं उदाहरण 2ऱ्या अध्यायात. तिकडे एक कासव दाखवलेलं आहे आणि ते कासव काय करतं की कुठला तरी मोठा प्राणी आला की ते त्याचे सगळे पाय डोकं आतमध्ये ओढून घेतं, जाणून की आता बाहेर डेंजर आहे. त्याचप्रमाणे
इकडे प्रत्याहार म्हणजे काय की आपण इंद्रियांपासून आपल्याला तो सेल्फ कंट्रोल आला पाहिजे. आपण की आता इकडे डेंजर आहे, ही इंद्रिय जी आहे मी आवरून घेते, हे आलं पाहिजे, याला म्हणतात प्रत्याहार. मग त्याच्यानंतर धारणा. धारणा म्हणजे काय की आपण एकतर आता प्रत्याहार झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये एक सुद्धा भौतिक इच्छा राहिली नाही पाहिजे. आणि जेव्हा भौतिक इच्छा राहत नाही तेव्हा तुमचं मन जे आहे ते आता ध्यानासाठी तयार होतं. म्हणजे धारणा हे ध्यानाचं फाउंडेशन झालं. आणि मग ध्यान करताना काय होतं, तुम्ही श्रीकृष्णाच्या कमल चरणांवर ध्यान करू शकता. आणि हे जे ध्यान आहे हे सतत राहतं. तुम्ही 8-8 तास 10-10 तास ध्यानामध्ये राहू शकता. आणि ज्याप्रमाणे एक ज्योत जिकडे वारा नसतो अशा ठिकाणी ती ज्योत जरा सुद्धा हलत नाही, अशाच तऱ्हेने हा जो अष्टांग योगी असतं कृष्णाच्या चरणांवर पासून त्याचं मन जरा सुद्धा हलत नाही, त्याचं कॉन्सन्ट्रेशन जरा सुद्धा हलत नाही, त्याला ध्यान म्हणतात. आणि मग ध्यान नंतर शेवटचा जो स्टेज आहे तो म्हणजे समाधी. इकडे एखादा जो भक्त असतो तो कृष्णाशी 24/7 कनेक्टेड असतो. आणि मग कितीही जरी अवतीभवती काही गोष्टी त्याच्या मनाविरुद्ध झाल्या किंवा काही झालं तरी तो त्यांनी विचलित होत नाही. आता इकडे मी तुम्हाला ही जी स्लाइड आहे ध्यान योगाची, इकडे तुम्ही बघितलं का, हा जो ध्यान योगी आहे बघा, इकडे पाठीमागे तुम्हाला वाघ दिसतोय तरी याचं मन विचलित झालं नाही. आता त्या तो 100% कृष्णाशी कनेक्टेड आहे आणि त्याला माहिती आहे की मी शरीर नाही, मी आत्मा आहे. हा जो वाघ आहे हा मला काहीच करू शकणार नाही आणि कृष्ण आहेच माझं रक्षण करायला. आणि जरा सुद्धा त्याचं जे मन आहे ते या समाधीहून तो बाहेर येत नाही, पूर्ण त्याची समाधी लागलेली आहे. तर याला म्हणतात अष्टांग योग. आता मला सांगा, तुम्ही तयार आहात का अष्टांग योग करायला? सांगा बरं. नाही होणार. नाही होणार ना? इतरांना नाही होणार. हा, आता आपण बघूया अर्जुन काय सांगतोय. हा, आता प्रयत्न करून पाहू. बर, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण तरी आता मला हात वर करा. कोणाला हे वाचायचं आहे का? मी तुम्हाला चान्स देते वाचायला. मी वाचू? हा, हात वर करा. कोण? शिल्पा माताजी वाचा. यम श्लोक 6.10. त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम 6.17. त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमी. आसन श्लोक 6.11-14. कुशा गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भय रहित
लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम श्लोक 5.29. बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. आता सुजाता माताजींनी पण हात वर केला होता ना, तुम्ही हे वाचता का? हो हो वाचते ताई. वाचू का? हा वाचा. वाचू? हो. प्रत्याहार 6.15. भौतिक अस्तित्वाचा अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान 6.19. वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी 6.20-23. माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. थँक्यू. जय श्री कृष्ण. हरे कृष्ण. हा, तर आता तुम्ही मला सांगितलंय सर्वांनी की आम्हाला काही हा योग शक्य नाहीये. इतरांनी पण हात वर करा, म्हणजे मी तुम्हाला वाचायला सांगेन. आज पल्लवी माताजींना जरा उशीर होणार आहे यायला. तर तुम्ही मला ऑलरेडी सांगितलं. आता आपण अर्जुन बघूया. अर्जुन कोण होता? बघा, अर्जुन हा त्याचं मन इतकं फोकस्ड होतं की द्रोणाचार्यांनी फक्त अर्जुनाला सांगितलं, बाण उचल, तुझा धनुष्य उचल आणि नेम धर आणि पक्षाच्या डोळ्याला मार. मग हा अर्जुन द्रौपदी स्वयंवराच्या वेळेला वर मासा फिरत होता, अतिशय वेगाने फिरत होता आणि त्याला प्रतिबिंबाकडे बघून तो बाण सोडायचा होता. तर इतका फोकस्ड, इतकं कॉन्सन्ट्रेशन असेल, त्याचं मन इतकं एकाग्र असेल की हे सुद्धा त्याला साध्य झालं. आणि इकडे बघा, अर्जुन नरनारायणामध्ये तो नर होता आणि नारायण म्हणजे स्वतः कृष्ण, म्हणजे असे त्याचे अनेक जन्म झाले होते कृष्णा बरोबर. मी जरा रिक्वेस्ट करू का, जे अनम्यूट आहे ते म्यूट करता. तर असा हा अर्जुन होता, खूप फोकस्ड होता. त्याचा जन्म सुद्धा झालेला होता, अनेक जन्म झाले होते कृष्णा बरोबर. पण तरी देखील अर्जुन कृष्णाला काय म्हणाला आपण ऐकूया. आता हा अर्जुन एकदा, हा अर्जुन श्रेष्ठ धनुर्धर होता हे सर्वांनाच तिन्ही लोकांमध्ये माहित होतं. जरा म्यूट करता का? तर हा जो अर्जुन होता श्रेष्ठ धनुर्धर होता. तर एकदा शंकराला खरंच वाटलं की आहे का तो इतका श्रेष्ठ, मी याची परीक्षा घेतो. म्हणून शंकराने भिल्लाचं रूप घेतलं आणि जंगलामध्ये, ज्या जंगलामध्ये अर्जुन शिकार करायला निघाला होता त्याच जंगलामध्ये शंकर सुद्धा भिल्लाचं रूप घेऊन आले. आणि ज्या डुकराला अर्जुनाने बाणाने मारलं त्याच क्षणी शंकराने सुद्धा त्याच डुकराला बाणाने मारलं. आणि दोघही म्हणाले की हे डुक्कर माझं आहे. मग त्या दोघांचं युद्ध झालं आणि युद्धामध्ये शंकर हे पराभव करू शकले नाही अर्जुनाला. आणि तेव्हा ते
अर्जुनावर प्रसन्न झाले आणि ते आपल्या मूळ रूपामध्ये आले आणि त्यांनी शंकराने अर्जुनाला धनुष्य बाण दिला, गांडीव धनुष्य दिला. तर इकडे असा हा अर्जुन होता, म्हणजे इतका फोकस्ड होता, इतका कॉन्सन्ट्रेटेड होता. परंतु आता अर्जुन काय म्हणतोय बघा कृष्णाला. मी हा श्लोक वाचते. चंचलम हि मन कृष्ण प्रमाथि बलवदृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. आता अर्जुनाने सांगितलंय की हे कृष्ण, आता कोण वाचतंय? हात वर करा डॉक्टर सानिका माताजी. जय श्री कृष्ण. हे कृष्णा, मन हे, आवाज येतोय का? हो हो. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. आता इकडे कृष्णाने सांगितलंय अर्जुनाला अष्टांग योग सांगितलाय, असा असा कर. अर्जुन म्हणतोय कृष्णा तू काय सांगतोयस? मन हे काय आहे? मन हे चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे, हट्टी आहे, बलवान आहे. एक वेळ मी वाऱ्याला वश करेन पण मनाला मात्र मी नियंत्रित ठेवूच शकणार नाही. आता आपण बघूया कृष्ण काय सांगतोय. आता पूजा माताजी वाचता. धन्य भगवान म्हणाले, धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. आता इकडे बघा कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की मी जे काय तुला सांगतोय, अष्टांग योग मी तुला सांगतोय तो अशक्य नाही आहे. अरे तो शक्य आहे. मी असं कसं सांगेन तुला जे अशक्य आहे ते? पण तुला अभ्यास करावा लागेल आणि वैराग्य, अभ्यासाने आणि वैराग्याने हे शक्य आहे. मग आता आपण बघूया अर्जुनाची काय रिॲक्शन आहे. पण त्या अगोदर आता मला तुमच्याकडून ऐकायचंय की तुम्हाला काय वाटतं की मन काय आहे? तुमचा मित्र आहे की शत्रू आहे आणि का? कोण सांगणार आहे उत्तर? भूषण प्रभूजी. मित्र पण आहे आणि वेळप्रसंगी शत्रू पण आहे. बरं, आणि कोणाला सांगायचंय? हरे कृष्णा माताजी. बोला. जे अर्जुनचं आणि महादेवांचं जे युद्ध म्हणजे झाली होती ना लढाई, तर ते त्यांना अर्जुनाला पाशुपतास्त्र दिला होता आणि त्यांना गांडीव धनुष्य जो आहे तो अग्निदेवतांनी दिला होता माताजी. बरं बरं, ठीक आहे, ते आपण नंतर बोलूया. नाही ते आता तुम्ही जे सांगितलं ना, हा ठीक आहे. मग तो पशुपती अस्त्र असेल. आता तो महादेवांनी त्यांना पशुपतास्त्र दिला होता अस्त्र, आणि गांडीव जो आहे माताजी तो अग्निदेवांनी दिला होता अर्जुनला. महाभारत ग्रंथामध्ये आहे असं. बरं बरं, ठीक आहे. हा बरं, आता मला सांगा, मन शत्रू आहे की मित्र आहे? कोण सांगणार आहे? मन आपल्या याच्यामध्ये जर असेल, आपल्या वश मध्ये असेल तर मित्र आहे, नाही तर मग शत्रू आहे. बरं, आणि कोणाला काही सांगायचंय का याच्यापेक्षा वेगळं? बरं, चालेल. आता मन कसं असतं, दोन्ही होऊ शकत नाही. शत्रू पण आणि मित्र पण होऊ शकत नाही. आता मला तुम्ही सांगा
की तुमचा एक अगदी खूप एका माणसाबरोबर वैरी आहे, शत्रू आहे, दुसऱ्या दिवशी तो तुमचा मित्र होऊ शकतो का, एकदम जिवलग मित्र, आणि मग परत काही दिवसांनी एकदम कट्टर शत्रू होतो, असं होऊ शकतं का? सांगा बरं. दोन्ही होऊ शकतो का? एखादा माणूस आपला वैरी पण नाही होतो होऊ आणि शकत. जिवलग मित्र पण होतो, असं शक्य आहे का? नाही. सांगा. नाही नाही नाही. नाही ना? नाही होत. नाही होत. तर त्याचप्रमाणे मन आपला शत्रू आणि मित्र दोन्ही होऊ शकत नाही. मग शास्त्रात काय सांगितलंय? मन काय आहे? पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 6. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अपयशवी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण. आता हे इकडे असं सांगितलंय आणि प्रल्हाद महाराजांनी आपल्याला काय सांगितलंय की मन जे आहे, मन आपला शत्रू आहे. शत्रू का आहे? कारण आपण कृष्णाच्या विस्मरणात राहतोय. आपल्याला फोर्स करावं लागतं. आठवण कृष्णाची आपल्याला नॅचरली येत नाही. आठवण येत नाही आपल्याला. आपण नेहमी कृष्णाच्या विस्मरणात राहतो. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही कृष्णाच्या स्मरणात 24 तासांपैकी किती तास राहता? कोण सांगणार आहे मला? सुजाता माताजी सांगा. जास्त वेळ नाही, पण राहतो थोडंफार स्मरणात, कारण आपलं बिझी शेड्यूल असतं. बरोबर आहे. तर आपण जास्त विस्मरणात राहतो, स्मरणामध्ये कमी राहतो. जरी तुम्ही म्हटलं मी सकाळपासून रात्रीपर्यंत जॉब करते, पण रात्री झोपल्यानंतर काय? तर म्हणून इकडे आपल्याला शास्त्रातून समजतं की मन हे आपलं शत्रू आहे. आणि प्रल्हाद महाराजांनी 7वा स्कंद आहे, त्या 7व्या स्कंदामध्ये सांगितलं की आपण नेहमी शत्रू कोण आहे? शत्रू हा आपल्या शरीराच्या बाहेर असतो. इकडे आपण शोधत असतो इतर माणसांमध्ये, हा माझा शत्रू आहे किंवा हा असा माझ्याशी वागतो. शत्रू आपण बाहेर बघतो, पण प्रल्हाद महाराज म्हणतात शत्रू कुठेही बाहेर नाहीये. शत्रू आपल्या मनामध्ये आहे. आपल्या मनामध्ये शत्रू राहतोय आणि त्या शत्रूचा आपण नाश केला पाहिजे. म्हणजे कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कृष्णाकडे जाऊ देत नाहीयेत, की तुमच्या अनेक भौतिक इच्छा आहेत, काम, क्रोध, लोभ, हे सर्व आपले शत्रू आहेत. मग आता अर्जुनाला तर कृष्णाने सांगितलं की हा अष्टांग योग शक्य आहे आणि अष्टांग योग करण्यासाठी म्यूट होता का? आणि अष्टांग योग माताजी मी सर्वांना म्यूट करते, तुम्ही अनम्यूट होऊन जा. चालेल. अष्टांग योग शक्य आहे असं जेव्हा कृष्ण सांगतो अभ्यासाने आणि वैराग्याने, तेव्हा अर्जुनाला तितकंसं आवडत नाही आणि कृष्णाने सांगितलेलं तितकं पटत नाही. म्हणून अर्जुन कृष्णाला विचारतो, ठीक आहे तू म्हणतोयस अशक्य नाहीये, पण एखादा माणूस अष्टांग योग करायला निघाला आणि समजा जर असं झालं काही कारणामुळे तो पूर्ण करू शकला नाही, त्याच्या मनामध्ये काही भौतिक इच्छा निर्माण झाल्या किंवा त्याचा मृत्यू झाला, तर अशा योग्याचं काय होतं? आता ते आपण ऐकूया. हरे कृष्ण माताजी.
अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? श्लोक नंबर 41. योग भ्रष्ट योगी पुण्यात्मा लोकांच्या मध्ये अनेक वर्ष सुख उपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. श्लोक नंबर 42. किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. आता बघा, समजा जर एखादा अष्टांग योग करायला निघालेला आहे आणि त्याचा पूर्ण झालेला नाही, पण जे काय त्यांनी पूर्ण केलेलं आहे ते कृष्ण जपून ठेवतो. आता तुम्ही मला सांगा की एखादा मुलगा त्यांनी इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतली, त्याचं 1 वर्ष झालं आणि मग काही कारणामुळे त्याला ते जे इंजिनिअरिंगचं जे शिक्षण आहे ते पूर्ण करता येत नाही आणि तो ड्रॉपआउट झाला आणि 5 वर्षांनी परत ऍडमिशन घ्यायला तो गेला, तर त्याला ते कॉलेज 2nd इयरला ऍडमिशन देईल का? मला सांगा. अनम्यूट करते मी तुम्हाला, सांगा. अनम्यूट करा भूषम. अनम्यूट करा. अनम्यूट करता येतंय आता सर्व. हो, अनम्यूट करता येतंय माताजी. बोला. एखादा इंजिनिअरिंगला गेलेला आहे मुलगा आणि आता त्याचं 1च वर्ष झालंय, परत 5 वर्षांनी ऍडमिशन घ्यायला आला, त्याला काय सांगतील? 2nd इयरला ऍडमिशन पाहिजे. भूषण प्रभूजी बोला. त्याला परत पहिल्यापासून ऍडमिशन घ्यायला लागेल माताजी, 1st इयर पासून. आपण हे इतरांकडून ऐकूया, त्यांना काय वाटतंय ते. बोला. माताजी, मी बोलू का? हा, बोला ना. हा, त्याला मध्येच अशी ऍडमिशन मिळणार नाही, त्याला नाही मिळणार. पहिल्यापासून सुरुवात करा. हा, पण इकडे कृष्ण काय करतो? आता समजा जर तुम्ही ध्यान योगाचा अभ्यास तुमचा 40% झालेला आहे, तर दुसऱ्या जन्मामध्ये तुम्ही 41% पासून स्टार्ट होते. आपला जो अष्टांग योग आहे जो झालेला आहे तो कृष्ण प्रिझर्व करतो, तो जपून ठेवतो आणि मग पुढच्या जन्मी तो आपल्याला एक जर योगभ्रष्ट झाला असेल तर तो जो योगी आहे त्याला अनेक वर्ष उच्च ग्रहांवर स्वर्गांमध्ये वास मिळतो, जिकडे त्याला खूप सुख आणि आनंद उपभोग तो करतो आणि मग त्यानंतर त्याला गुणवान कुटुंबामध्ये, वैभवशाली कुटुंबांमध्ये जन्म मिळतो, जिकडे खूप श्रीमंती आहे आणि श्रीमंती बरोबर नीती पण आहे. अशा कुटुंबामध्ये जन्म घेतल्यावर अन्न वस्त्र निवारा याचा त्याला तितका विचार करावा नाही लागत आणि त्याला वेळ देता येतो. अशा तऱ्हेने कृष्ण त्याला अशा कुटुंबामध्ये टाकतो की जिकडे त्याला जे राहिलेलं आहे आता तिकडनं स्टार्ट ऑफ करायला खूप सोपं जातं. आणि हे जर एखादा माणूस असेल 90% 95% झालेला आहे त्याचा ध्यान योग, आता थोडाच राहिलेला आहे, अशा माणसांना तो एका वैष्णव कुटुंबामध्ये जन्म देतो जो अतिशय दुर्मिळ आहे.
तर अशा तऱ्हेने आपण जे काय कृष्णासाठी करतो थोडंही जरी असलं तरी कृष्ण ते जपून ठेवतो. हा, आता इकडे त्यांनी आता आपण तिसऱ्या अध्यायामध्ये 5व्या अध्यायामध्ये कर्मयोग शिकलो. तर अनेक योग कृष्णाने सांगितले, कर्म, ज्ञान, अष्टांग, भक्ती. मग समजा जर एक शिडी तयार केली तर कर्मयोग हा अगदी खाली आहे, ज्ञान योग त्याच्याही वर आहे, अष्टांग योग त्याच्याही वर आहे आणि भक्ती योग म्हणजे टॉप मोस्ट आहे. आता तुम्हाला भक्ती योग करायचा असेल, तुम्ही हे 3 न करता तुम्ही डायरेक्ट कृष्णाकडे कनेक्ट होऊ शकता भक्ती योगाने. काही जण कर्मयोग करतात, मग ज्ञान योग, मग अष्टांग योग. आणि अष्टांग योग मध्ये सुद्धा जेव्हा तुम्ही सफल होता तेव्हा सुद्धा तुम्हाला भक्ती योग करावा लागतो आणि भक्ती योग केल्यानंतर तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होते. तर सर्व योगांमध्ये भक्ती योग हा श्रेष्ठ आहे. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि या सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्णाने अर्जुनाला सांगितलं, अर्जुनाला अष्टांग योग आवडलेला नाहीये आणि त्याला तो करायचाही नाहीये. आता अर्जुनाच्या मनामधला प्रश्न कृष्ण ओळखतो की योग जरी हा अष्टांग योग म्हणतोय पण सर्वात श्रेष्ठ कुठला योग आहे. मला तर मी कृष्णाचा सखा आहे, मला कृष्णाची सेवा करायला आवडते, मला अशा तऱ्हेने कृष्णाशी नातेसंबंध जोडायचा, अष्टांग योग करून नाही. हा प्रश्न त्याच्या मनात ओळखून आणि त्याची निराशा बघून कृष्णाने लगेच अर्जुनाला सांगितलं की भक्ती योग हा श्रेष्ठ आहे. आणि आता अर्जुनाचा जीव भांड्यात पडला. आता हे कुठे कुठे दिलेलं आहे की भक्ती योग हा सर्वात श्रेष्ठ आहे. हा श्रीमद भागवतम मध्ये दिलाय. श्रीमद भागवतम मध्ये काय सांगितलंय? 12वा स्कंद 3रा अध्याय 52वा श्लोक. कृते यध्यायतो विष्णु त्रेतायाम यजतो मखैः द्वापारे परिचर्यायां कलौ तद्धरित कीर्तनात. आता आपण ऐकूया याचा अनुवाद काय येते. इकडे काय सांगितलंय की प्रत्येक युगाला एक प्रिस्क्रिप्शन दिलेलं आहे. तुम्ही जर युगामध्ये असला तर कृष्ण प्राप्ती होण्यासाठी तुम्हाला अष्टांग योग किंवा ध्यान योग करून ती प्राप्ती होत असे. म्हणजे जसं असतं ना, प्रत्येक रोगाला वेगवेगळं औषध असतं, तर तसं प्रत्येक युगाचं औषध वेगळं आहे. सतयुगामध्ये तुम्हाला ध्यान योग करून कृष्ण प्राप्ती किंवा विष्णूची प्राप्ती होऊ शकते. त्रेतायुगामध्ये तुम्हाला खर्चिक यज्ञ करून तुम्हाला इकडे यज्ञ करण्यासाठी अनेक ब्राह्मण लागतात आणि खूप सामग्री लागते. तर हे जे त्रेतायुगामध्ये लोकांना कृष्ण प्राप्ती यज्ञ करून होत असे. द्वापार युगामध्ये मोठ्या प्रमाणावर मंदिर पूजा होत असे आणि त्यांनी कृष्ण प्राप्ती होत असे. आता हे तिन्ही तुम्ही कलियुगात करू शकत नाही, कारण ध्यान योग करायला
हजारो वर्ष लागतात. माणसं 20,000 30,000 40,000 वर्ष जाऊन तप करायची. आता आपल्या कलियुगामधलं आयुष्य फक्त 100 वर्ष आहे. हे त्रेतायुगामध्ये आपल्याला त्रेतायुगातलं जे यज्ञ आहे ते आता करणं शक्य नाही, कारण यज्ञ करण्यासाठी ब्राह्मण लागतात, मंत्र उच्चार करायला. आता कलियुगात एक सुद्धा ब्राह्मण नाहीये. त्याच्यामुळे आपण असे यज्ञ करू शकत नाही. आता मंदिर पूजा, खूप मोठ्या प्रमाणावर मंदिर पूजा करणं, तितकी आपल्याकडे संपत्ती पण नाही आणि वेळ पण नाही. आता तुम्ही मंदिरात गेला तर किती वेळ जाल? जास्तीत जास्त अर्धा तास, जास्तीत जास्त 1 तास, त्याच्यापेक्षा नाही. आणि इकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर मंदिर पूजा करायला आपल्याकडे वेळही नाही आणि संपत्ती पण नाही. म्हणून कलियुगाचं प्रिस्क्रिप्शन आहे कृष्णाच्या पवित्र नामाचा जप करायचा. आता इकडे जेव्हा आपण भक्तियोग करतो तेव्हा, आता समजा जर एक उंच बिल्डिंग आहे आणि तुम्हाला वरच्या मजल्यावर जायचंय, 2 तऱ्हेनी जाऊ शकता, लिफ्ट किंवा स्टेअरकेसनी, या शिड्यानी. तर तुम्हाला जर लवकर पोचायचं असेल तुम्ही लिफ्ट घ्या. कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग म्हणजे ही शिडी असल्यासारखी आहे. आणि भक्ती योग म्हणजे आपण लिफ्ट मध्ये आहोत, आपण लगेच आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्या सोबत त्यांचे सहकारी, नौकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय की कलियुगामध्ये लोक काय करतात? सदैव जप करतात. कुठला जप करतात? हरीच्या पवित्र नामांचा जप. हा जप करण्यासाठी कृष्ण यांनी चैतन्य महाप्रभूचा अवतार घेतला. म्हणजे एका भक्ताच्या अवतारात ते आले आणि त्यांनी हे हरिनाम सर्वांना सांगितलं. आता मंत्र म्हणजे काय आपण बघूया. यात 2 शब्द आहेत, मन आणि त्र. तर मनचा अर्थ तुम्हाला माहितीये आणि त्र म्हणजे त्रायते. त्रायते म्हणजे काय? जे आपल्याला घेऊन जातं. कुठे घेऊन जातं? जे आपली डिलिव्हरी कृष्णाकडे करतं त्याला म्हणतात मंत्र. आणि आपलं मन जे आहे, हे मन जे भौतिकामध्ये अडकलेलं आहे त्याला मंत्र हे कृष्णाकडे घेऊन जातं. म्हणजे मन जे आहे हे इतकं महत्वाचं आहे. आपलं मन सदैव कृष्णाच्या स्मरणात सदैव राहिलं पाहिजे. आता जप आपण कुठला करायचा आहे? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तुम्ही संकीर्तनी करू शकता. म्हणजे वाद्य घेऊन जेव्हा तुम्ही जप म्हणता त्याला संकीर्तन म्हणतात. आता हे कुठे आलेलं आहे? नारायण संहितेमध्ये आलेलं आहे की कलियुगामध्ये तुम्ही नामजप करा. आता आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी हा जप जो सांगितलेला आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा 16 शब्दांचा जो मंत्र आहे हा कुठे आलेला आहे? कली संतर्ण
उपनिषद, या उपनिषदामध्ये हा मंत्र दिलेला आहे. हे इकडे काली आहे पण कली पाहिजे. आता हा जो जप आहे हरे कृष्णाचा, हा चैतन्य चरितामृत आदी लीला 17.21 मध्ये सुद्धा सांगितलाय. आणि त्यात त्यांनी सांगताना असं म्हटलंय, हरेर नाम हरेर नामैव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा. आता त्याचा अर्थ आपण ऐकूया. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण. आता आपल्याला असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की हा जो कलियुग आहे, या कलियुगामध्ये अनेक दोष आहेत, पण एक महान गुण पण आहे की तुम्ही फक्त कीर्तन करून जप करून तुम्हाला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. तेच इकडे दिलेलं आहे. कलेर दोष निधे राजन नास्ति एको महान गुणः कीर्तनातेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुठे सांगितलंय? श्रीमद भागवतम 12वा स्कंद 3रा अध्याय 91वा श्लोक. जरा म्यूट करता का सर्वांना? हो माताजी. इकडे भगवद्गीता 10.25 यात कृष्णाने सांगितलंय की सर्व यज्ञांमध्ये पवित्र नामजप मी आहे. म्हणजे त्यांनी सांगितलंय की तुम्ही जप करा, सर्व यज्ञांमधला जप यज्ञ मी आहे. आता हे चैतन्य हे आणि चैतन्य चरितामृत मध्ये हे सांगितलंय, नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमित स्मरण न कला एतादर्शी तव कृष्ण भगवान मामापि दुर्दैवम इदम ज्ञानम इहना. हरे कृष्ण. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामामध्ये आपली सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर किंवा जलद नियम नाहीत. हरे कृष्ण. आता कृष्ण या कली युगामध्ये अवतार कसा घेतो? तर नाम अवतार घेतो. जेव्हा तुम्ही नाम घेता तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा की कृष्ण आणि त्याचं नाम हे दोन्हीही अभिन्न आहेत. कृष्णाने त्याची सगळी शक्ती त्याच्या नामामध्ये ठेवलेली आहे. मग आपण नाम कसं घ्यायचं? आपण शुद्ध मनाने नाम घ्यायचं, तेव्हा ती शक्ती जी आहे आपल्याला आपण जाणू शकतो. तोपर्यंत जोपर्यंत आपली चित्तशुद्धी होत नाही, नामाची काय पॉवर आहे ती आपण जाणू शकत नाही.
आता जप आपण कसा करायचा? जप करण्यापूर्वी आपण पंचतत्व मंत्राचा जप करायचा. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद. आणि इकडे हा मंत्र झाल्यानंतर मग आपण जप करायचा. जप करताना खूप जोरात करायचा का? नाही, आपल्या कानाने ऐकू येईल इतपतच तो जोरात करायचा. आणि नेहमी जिव्हेनी म्हणायचं, कानाने ऐकायचं. जिव्हेनी मंत्र म्हणायचा, कानाने ऐकायचा, मनात म्हणायचा नाही. कारण शिला प्रभुपाद म्हणतात की मनामध्ये जप जर आपण केला तर शक्य आहे की थोडं आपल्याला ध्यान लागू शकेल. आणि ध्यान योग हा या युगाचं ते प्रिस्क्रिप्शन नाही आहे. म्हणून आपण लक्षात ठेवायचं की आपण कलियुगात आहोत आणि पवित्र नामांचा जपच आपल्याला केला पाहिजे. म्हणून आपण तोंडानी तो म्हणायचा, कानानी ऐकायचा. प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट झाला पाहिजे. जप तुम्ही एकाग्र चित्तेने केला पाहिजे, आदरपूर्वक केला पाहिजे, भक्ती भावनेने झाला पाहिजे. तुम्ही कुठेही बसू शकता, कुठल्याही दिशेला तोंड करू शकता, यात कुठलेही कडक नियम नाहीये. आणि इकडे दिलंय चालताना सुद्धा तुम्ही जप करू शकता. कोणत्याही वेळी जप करता येतो, पण पहाटे किंवा ब्रह्म मुहूर्तात म्हणजे साधारण पहाटे 4 ते 6 या वेळेला जप जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं मन एकाग्र असतं, कुठे फोन वाजत नाही, बेल वाजत नाही. तर आपलं जे मन आहे ते छान जपामध्ये रमू शकतं. जप स्नानापूर्वी अथवा स्नानानंतर केला तरीही चालतो, पण शक्यतो स्नान जेव्हा आपण करतो तेव्हा फ्रेश होतो आणि मग आपल्याला झोप येत नाही. जप करताना शिला प्रभुपादांनी सांगितलंय की तो जप आपण मोजायच्या, किती माळा झाल्या, म्हणजे आपल्यामध्ये एक शिस्त राहते. आणि आपण ठरवायचं की मी आता, तुम्ही कदाचित स्टार्टिंग असेल हे तुमचं, किंवा तुम्ही काही जण जप ही करत असाल, तर जर तुमचं स्टार्टिंग असेल तर तुम्ही ठरवायचं मी कमीत कमी 4 माळा करेन, सकाळी 2, रात्री 2. आणि मग त्याच्यानंतर प्रत्येक एकादशीला ती वाढवायची. असं करून हळूहळू तुम्ही 16 माळापर्यंत जायला पाहिजे. आणि जप तुळसी जपमाळ जी आहे त्या माळेवर केलेला अधिक श्रेयस्कर आहे. आता काही आपल्याला सांगितलं, काही गोष्टी करू नका. ते म्हणजे काय, आता तुमची जी जपमाळ आहे, ही जी जपमाळ आहे, तर हा जो मधला मणी आहे त्याला मेरुमणी किंवा कृष्णमणी म्हणतात. हा मणी ओलांडायचा नाही, बरं का. पुस्तक मी तुम्हाला, आपला क्लास झाला ना की जप कसा करायचा हे दाखवणार आहे. पुस्तक, मोबाईल फोन किंवा वर्तमानपत्र वाचताना, टीव्ही बघताना जप करायचा नाही. आता जप करण्याचे फायदे, एक म्हणजे आपण जे पाप केलं असतं त्या पापाच्या परिणामांपासून आपली मुक्ती होते. हे सगळे स्लाइड्स आहेत, हे गरुड पुराणामधले आहेत. मग आपल्या ज्या बॅड हॅबिट्स असतात, वाईट सवयी असतात, व्यसन असतात, त्याच्यापासून आपण मुक्त होतो. आपलं चित्त शांत राहतं, आपल्याला आनंद मिळतो. आता इतर लोक काय म्हणतायत हरे कृष्ण महामंत्राबद्दल आपण ऐकूया. पल्लवी माताजी.
हरे कृष्ण माताजी. ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे, हे असं जॉर्ज हॅरिसन यांनी म्हटलं आहे. हरे कृष्ण. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असे घडायला लागले. जीन क्लॉड हॅरिचे यांनी म्हटलं आहे. ते 29 वर्षाचे आहे, फ्रान्सचे, आणि सर्वात तरुण दिग्दर्शक आहेत ते. हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे, आत्मविश्वासाने व मनशांतीने पार करू शकलो. अल्बर्ट ब्रश फोर्ड मोटारचे मालक आहेत हे. मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि मला यापेक्षा आनंददायक काहीही मिळाले नाही. एन.डी. देसाई, अग्रगण्य भारतीय उद्योगपती. हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनशांतीसह सामना करण्यास मदत झाली आहे. ऋषिकेश मफलतलाल, CEO ऑफ मफलतलाल फॅब्रिक्स. जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झाली, त्यामुळे माझी गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी बदलली. हे एन शॉप सडच मॉडेल जी आहे तिने म्हटलेलं आहे. हे बघा, ही अगोदर कशी होती आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला लागल्यावर बघा तिचं किती रूपांतर झालं, किती फरक, बघा किती सात्विक चेहरा दिसतोय. आणि इकडे बघा, हरे कृष्णाचं नामजप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होतो. विकी ओव्हरटन, अग्रगण्य युरोपीय मॉडेल. हे बघा, ही पण बाई किती वेगळी दिसते. आणि इकडे बघा, हरे कृष्ण भक्तांसोबत सहवास सुरू केल्यावर आणि महामंत्राचा जप केल्यावर मला जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झाला आहे. ब्रूस क्लिनबर्ग, सैन्य अधिकारी. महामंत्रामुळे तणाव, नैराश्य आणि अज्ञानाची पद्धत लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढते. डेव्हिड वुल्फ जे आहेत ते फ्लोरिडा स्टेट युनिव्हर्सिटी मध्ये मास्टर ऑफ सोशल सर्व्हिस प्रोग्राम हरे कृष्ण महामंत्राच्या जपाच्या परिणामांचा अभ्यास करणारे सायंटिस्ट आहेत, ते संशोधक आहेत. जेव्हा मी चिंताग्रस्त असतो तेव्हा मला जप करणे खूप शांत वाटते. मी छोट्या छोट्या गोष्टीत डळमळत नाही. सौ सॅली रॅले, व्यापारी. हरे कृष्ण जप केल्याने आणि कृष्ण भावनेवरील अधिकृत पुस्तके वाचल्याने मला खूप शांती मिळाली आहे. रमेश लाल, टोरंटो हेल्थ स्पा मालक. तर बघा किती जणांनी सांगितलंय की त्यांना हरे कृष्ण मंत्रानी किती फायदा झालाय ते. तर आज आपण काय काय बघितलं की अष्टांग योग म्हणजे काय, त्याची 8 अंग कुठली आणि त्याच्यामध्ये प्रगती कशी करायची. मग हे अर्जुनाला जेव्हा समजलं तेव्हा अर्जुन म्हणाला हा अष्टांग योग मला काही शक्य नाहीये. मग कृष्णाने सांगितलं की हा शक्य आहे, तू अभ्यासाने आणि वैराग्याने तुला अष्टांग योग साधता येईल. पण अर्जुनाला तो योग आवडलाच नाही. म्हणून अर्जुनाचा प्रश्न होता की एखादा योगी असफल झाला तर त्याचं काय होईल. मग कृष्ण सांगतो की
कुठेही त्याचं काही नुकसान होणार नाही, उलट त्याला चांगलं श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म मिळेल किंवा एका वैष्णव कुटुंबामध्ये सुद्धा जन्म मिळेल, जो अतिशय दुर्मिळ आहे. आणि मग तिथपासून त्याची पुढची साधना चालू होईल, जी राहिली होती तिथपासूनची पुढची त्याची पुढच्या जन्मी चालू होईल साधना. आणि मग शेवटी अर्जुनाकडे बघून कृष्णाने एकदाच त्याला सांगून टाकलं की सर्वात श्रेष्ठ योगी हा भक्ती योगी असतो. आणि भक्ती योगी जो श्रद्धेने माझी अनन्य भक्ती करतो, असा जो योगी असतो तो सर्वात श्रेष्ठ असतो. आता तुमचे काही प्रश्न आहेत का?